haven't got any faith to try to put virtue on it, break your faith down. Amen. आणि जर तुमच्याकडे काही विश्वास नसेल आणि तुम्ही त्यावर सद्गुण ठेवण्याचा प्रयत्न करता, तो तुमचा विश्वास खाली मोडून टाकेल. So you say, well, now wait a minute. Maybe this is all a mistake anyhow. Maybe God isn't God. समजले? तुम्ही म्हणता, ठीक आहे, आता 1 मिनिट थांबा, कदाचित हे सर्व चुकीचे असेल. कसेही करून कदाचित परमेश्वरच नाही. Maybe there is no God. So you break the thing right in two. कदाचित तेथे परमेश्वरच नाही. समजले? ते त्या गोष्टीस 2 भागात तोडून टाकेल. See? But if you got genuine faith, then put genuine virtue to it. समजले? परंतु जर तुमच्याकडे अस्सल विश्वास असेल, तर मग अस्सल सद्गुण त्याला जोडा. Then genuine knowledge, then genuine temperance, then genuine patience. नंतर अस्सल ज्ञान, नंतर अस्सल संयम, नंतर अस्सल सहनशीलता. See? You're moving right on up the line. समजले? तुम्ही अगदी बरोबर रेषेच्या वर जात आहात. All right. Fifthly, add godliness. ठीक आहे. 5वी गोष्ट, सुभक्ती जोडा. Oh my, godliness to be added. हो, सुभक्ती जोडली गेली पाहिजे. What does godliness mean? I looked in 4 or 5 dictionaries and couldn't even find what it meant. सुभक्ती म्हणजे काय? मी 4 किंवा 5 शब्दकोशात पाहिले आणि त्याचा काय अर्थ आहे हे सुद्धा सापडू शकले नाही. Finally, down at Brother Jeffrey's there, we found it in a dictionary. Godliness means to be like God. सरते शेवटी मी भाऊ जेफ्रीकडे तेथे खाली होतो. आम्हाला तो एका शब्दकोशात सापडला. सुभक्ती परमेश्वरासारखे होणे. Oh my, as you got faith, virtue, knowledge, temperance, patience, then be like God. हो, तुम्हाला विश्वास मिळाल्यानंतर सद्गुण, ज्ञान, संयम, सहनशीलता, नंतर परमेश्वरासारखे व्हा. You say, I can't do that, Brother Branham. Oh, yes, you can. तुम्ही म्हणता, मी ते करू शकत नाही भाऊ ब्रॅनम. होय, तुम्ही करू शकता. Let me just read you a few scriptures here just a minute. मला निव्वळ येथे काही शास्त्रवचने वाचू द्या. केवळ 1 मिनिट. Matthew 5:48. We'll take this and see what it sounds like. मत्तई शुभवर्तमान 5:48. आपण हे घेऊया आणि पाहू त्याचा अर्थ काय आहे तो. Matthew 5:48 to see if you're supposed to be like God. मत्तई 5:48 आणि पाहूया जर तुम्हाला परमेश्वरासारखे बनण्याकरिता त्याचा उद्देश आहे का. You know the Bible says ye are God. Jesus said so. तुम्ही जाणता बायबल काय म्हणते. तुम्ही देव आहात. येशूने असे म्हटले. Why? All the virtue, all the things that's in God's in you. का सर्व सद्गुण ज्या सर्व गोष्टी परमेश्वरामध्ये आहेत त्या तुमच्यामध्ये आहेत. Matthew 5:48. Be ye, Jesus speaking in the Beatitude. मत्तई 5:48. तुम्ही व्हा. येशू बोलत आहे परमानंद स्थितीत. Be ye therefore, P-E-R-F-E-C-T. What's that? त्याकरिता तुम्ही सिद्ध व्हा. ते काय आहे. Perfect even as your Father in heaven is perfect. Amen. सिद्ध जसा तुमचा स्वर्गीय पिता सिद्ध आहे. You got way up here now before you have to do that. आता तुम्ही येथे वर आलात. तुम्हाला ते करण्याकरिता विचारण्यात आले त्यापूर्वी. All these things have to be added first. या सर्व गोष्टी प्रथम जोडल्या गेल्या पाहिजेत. Then when you get up here, he's asking now to be perfect. Godliness. Sons and daughters of God. नंतर जेव्हा तुम्ही येथे वर उठता, आता त्याने तुम्हाला सिद्ध होण्याकरिता सांगितले आहे. सुभक्ती, परमेश्वरांचे पुत्र व कन्या. Right. How many things I could say along that line? ते बरोबर आहे. मी त्या संबंधी कितीतरी गोष्टी बोलू शकेन. Let's turn to Ephesians 4 and find out over here what in the book of Ephesians it says about this thing too. चला आपण इफिसिकरास पत्र 4 अध्याय उघडू आणि येथे पाहूया जे काय इफिसिकरास पत्र या पुस्तकात ते सुद्धा त्या गोष्टीबद्दल येथे सांगते. About how we should do Ephesians the 4th chapter and begin with the 12th verse. आम्ही कसे काय आम्ही करावे त्याबद्दल इफिसिकरास पत्र 4 अध्याय आणि 12 वचनाच्या सुरुवातीपासून. Ephesians
4 and begin with the 12th verse. All right, let's begin up here at the 11th verse. इफिसीकरास पत्र 4 आणि 12व्या वचनापासून. ठीक आहे, चला आपण 11व्या वचनापासून सुरुवात करू. And he gave some apostles. That's right. And some prophets. Remember last night, don't try to take the other man's office. आणि त्यांनी काही प्रेषित दिले आणि काही संदेष्टे. गेली रात्र आठवते. दुसऱ्या माणसाचे कार्यस्थान घेण्याचे प्रयत्न करू नका. And some evangelists, and some pastors, and some teachers. समजले? आणि काही सुवार्तिक आणि काही पाळक आणि काही शिक्षक. For the perfecting of God. Does it read like that? परमेश्वराला सिद्ध करण्याकरिता. तेथे असे लिहिले आहे का? The perfection of what? Who are the saints? कोणाची सिद्धता? कोण संत आहेत? The sanctified ones. जे शुद्ध करण्यात आले ते. One starting down here. आमेन. ज्यांची सुरुवात या येथून तळापासून झाली. Perfecting of the saints for the working of the ministry. The ministry of Jesus Christ. संतांना सिद्ध करण्याकरिता. सेवेच्या कामासाठी. येशू ख्रिस्ताची सेवा. For the edifying of the body of Christ. Amen. ख्रिस्ताच्या शरीराच्या उन्नतीसाठी. For the edifying, building it up, edifying. उन्नतीसाठी, तिच्या रचनेसाठी, उन्नतीसाठी. Till we all come into the unity of the faith and the knowledge of the Son of God into the perfect man. तोपर्यंत आपण सर्व विश्वास व परमेश्वराच्या पुत्राची ओळख यांच्या ऐक्यात येऊन आणि सिद्ध मनुष्य होईपर्यंत. Unto the assurance, oh my. निश्चित खात्रीपर्यंत. ओ हो. To the measure of the statue of the fullness of Christ. ख्रिस्ताच्या पूर्णतेच्या वाढीच्या परिणामास पोहोचू तोपर्यंत त्याने ते नेमून दिले. Perfect. Takes godliness. You have to add to your faith godliness. सिद्धता सुभक्तीला घेते. तुम्ही ती तुमच्या विश्वासाला जोडलीच पाहिजे. सुभक्ती. See, you start off down here with virtue. समजले? या येथून तळापासून सुरुवात करता सद्गुणासहित. Then you go to knowledge. Then you go to temperance. Then you go to patience. Now you're on godliness. Amen. नंतर तुम्ही ज्ञानाप्रत जाता. नंतर तुम्ही संयमाप्रत जाता. नंतर तुम्ही सहनशीलतेपर्यंत जाता. आता तुम्ही सुभक्तीवर आहात. Godliness. Oh my. Our time's getting away. But you know what godliness means. चला आपण पाहूया. परंतु तुम्ही जाणता सुभक्ती म्हणजे काय. You sing a song to be like Jesus. तुम्ही ही गीत गाता येशूसारखे होणे. To be like Jesus on earth. I long to be like Him. येशूसारखे होणे पृथ्वीवर मी त्याच्यासारखा होऊ इच्छितो. All through life's journey from earth to glory, I only ask to be like Him. जीवनाच्या सर्व प्रवासामधून पृथ्वीपासून गौरवापर्यंत मी फक्त एकच गोष्ट मागतो, त्याच्यासारखे होणे. That's godliness. Yeah. When He was smiled on one side of the face, He turned the other. ती सुभक्ती आहे. जेव्हा त्याच्या चेहऱ्याच्या एका बाजूला मारण्यात आले, त्याने दुसरी बाजू फिरवली. When He was spoken rough to, He didn't speak, He didn't rile back. See? Godly. जेव्हा त्याला उद्धटपणे बोलण्यात आले, त्याने तोंड उघडले नाही, तो परत रागावला नाही. समजले? देवासारखे. Always looking for one thing. I always do that which pleases the Father. नेहमीच एका गोष्टी करिता मी नेहमीच ते करतो जे माझ्या पित्याला आवडते. Yes, sir. Always. That's godliness. समजले? होय महाशय, नेहमीच. ती सुभक्ती आहे. See, as He doesn't come from here to here to here to here to here to here. पहा, तुम्ही येथून येथे, येथून येथे, येथून येथे आल्यानंतर. Now, you're coming into the full stature now of the Son of God. आता तुम्ही पूर्ण उंचीत येत आहात एका परमेश्वराच्या पुत्राच्या. But you got to have this, plus all this, and you can't even start until you get this. परंतु तुमच्याकडे हे असणे भाग आहे.
अधिक या सर्व गोष्टी, आणि तुम्ही सुरुवात सुद्धा करू शकत नाही जोपर्यंत तुम्हाला हे मिळत नाही. Now remember, the black bird with peacock feathers, don't forget him. See? आता लक्षात ठेवा, मोराची पिसे खोवलेला तो काळा पक्षी, त्याला विसरू नका. समजले? Don't try to add it till you're actually born again. Of course, it won't work. तुम्ही ते जोडण्याचा प्रयत्न करू नका जोपर्यंत तुम्ही खरोखरच नव्याने जन्म घेत नाही, कारण तुम्ही ते काम होणार नाही. You can't make it work. It'll come to this or this here, and it'll crumble somewhere. आणि तुम्ही ते काम करण्यास भाग पाडू शकत नाही. ते या स्थितीत येईल किंवा या येते, ते कोठीतरी चुरा होईल. But when you get down here, a genuine born again dove, परंतु जेव्हा तुम्ही येथे तळात येता, एक अस्सल नव्याने जन्मलेले कबूतर, you know, it adds nothing. It adds to you. Comes on up. नंतर तुम्ही काहीही जोडत नाही, ते तुम्हाला जोडते. समजले? या प्रकारे वर येता. All right, coming into perfection now. ठीक आहे, आता सिद्धतेत येत आहात. All right. Then sixthly, let's add, the Bible said here, adding brotherly love, brotherly kindness. ठीक आहे, नंतर सहावी गोष्ट, चला आपण जोडूया. बायबल येथे म्हणते बंधुप्रीती जोडा. बंधुप्रीती. Now that's a good one. Right here, sixth step. आता ती एक चांगली गोष्ट आहे. अगदी येथे 6वी 7. All right. Adding brotherly kindness. ठीक आहे, बंधुप्रीती जोडणे. All right. When we get to that, brotherly kindness, put yourself in his place on the matter. त्या गोष्टीबाबत तुम्ही स्वतःला त्याच्या जागी ठेवून बघा. Now, you say, my brother sinned against me, said Peter. Shall I forgive him? आता तुम्ही म्हणता, माझ्या भावाने माझ्या विरुद्ध पाप केले. पेत्राने म्हटले, मी त्याला क्षमा करू? He said, 7 times a day. He said 70 times 7. त्याने विचारले, एका दिवसात 7 वेळा काय? त्याने म्हटले, 7च्या 70 वेळा. Brotherly kindness. समजले? बंधुप्रीती. Now you see, if the brother's all out of tune, don't be impatient with him. आता तुम्ही पहा, जर एक भाऊ संपूर्णपणे विसंवादी आहे, त्याच्या प्रती उतावीळ होऊ नका. See? No, see? Be kind to him. Go anyhow. समजले? त्यांच्या प्रती ममताळू व्हा. जा कसेही करून. Somebody said not long ago, said, how can you believe these things what you do and still go to the assemblies of God and the oneness and all the rest of him? कोणीतरी म्हटले, फार का झाला नसेल, म्हटले, तुम्ही या गोष्टी कसे विश्वास ठेवू शकता, ज्या प्रकारे तुम्ही करता, आणि तरीही तुम्ही असेंब्लीज ऑफ गॉड, वननेस आणि बाकीच्या सर्व मंडळात जाता. But, brotherly kindness. Hoping someday. ठेवा, पहा, बंधुप्रीती. समजले? समजले? आशा करीत एक दिवशी. See? Patience with him. Temperance, enduring with him. समजले? त्याच्याबरोबर सहनशील राहून. पहा, संयम, त्याच्याबरोबर सहन करीत. Knowledge, to understand what he believes, remember it's in his heart. ज्ञान, तो काय विश्वास करतो हे समजून घेण्याकरिता. लक्षात ठेवा, ते त्याच्या हृदयात आहे. That's what is. Virtue in yourself, so let it go out with kindness, speaking to him. तेच काय ते आहे. सद्गुण तुमच्या स्वतःच्या आत ममतेने, नम्रतेने त्याच्याकडे बाहेर जाऊ देण्याकरिता. Having faith that someday God will bring him in. असा विश्वास करीत की एक दिवस परमेश्वर त्याला आत घेऊन येईल. Brotherly kindness, the seventh thing. समजले? बंधुप्रीती, 7वी गोष्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. See? Seventh thing. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. पहा, 7वी गोष्ट. Then, now you're coming, next thing, then add charity, which is love. नंतर आता तुम्ही येत आहात. पुढील गोष्ट, नंतर प्रीती जोडा, जे प्रेम आहे. That's the captain stone. One of these days, in the church, तो शिखराचा दगड या दिवसांपैकी एक दिवस मंडळींमध्ये.
Please, let it be known on the tape and wherever more. I'm not teaching this as a doctor and what I'm going to say now. आता कृपा करून हे जाणून घ्या की या टेपवर आणि अधिक काही मी हे एक सिद्धांत म्हणून शिकवत नाही, जे काही मी आता सांगणार आहे. But I just want to show you that by the help of God, परंतु मी तुम्हाला केवळ हे दाखवू इच्छितो की परमेश्वराच्या साहाय्याने what it really is, that the first Bible that God ever wrote was the zodiac in the sky. ते खरोखर काय आहे की ते पहिले बायबल जे कधी परमेश्वराने लिहिले ते आकाशामधील राशीचक्र आहे. It starts off with the Virgin. It ends up with Leo the Lion. त्याची सुरुवात कन्या राशीने होते आणि त्याचा शेवट सिंह राशीने होतो. And when I get into that 6th and 7th seal, you'll find out आणि जेव्हा मी त्या 6व्या आणि 7व्या मोहरेमध्ये जाईन तुम्हाला ते सापडेल. when that other seal was open, the zodiac mark of that place was Cancer, the cross fish. जेव्हा ती दुसरी मोहर उघडली गेली होती त्याचे राशी चक्रातील त्या स्थानची खून कर्करास होती, एकमेकास ओलांडणारे मासे. And that's the Cancer age we're living in now, revealed. आणि ते कर्कयुग आहे ज्यात सध्या आपण राहत आहोत, प्रकट झालेले आहे. And the next thing the seal tore off, it revealed Leo the Lion, the second coming of Christ. आणि पुढील गोष्ट ती मोहर फोडल्यानंतर तिने सिंहाला प्रकट केले. सिंह ख्रिस्ताचे दुसरे आगमन. He comes the first to the Virgin. He comes next to Leo the Lion. तो येतो पहिल्यांदा कुमारीकडे, तो येतो पुढच्या वेळेस सिंह म्हणून. Now I'll bring this to the. मी हे घेऊन येईन त्याकडे. Now I don't know whether I have time this morning. Go do the best I can. आता मला ठाऊक नाही या सकाळी मला वेळ मिळेल की नाही. शक्यतो मी जेवढे चांगले करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. To show you that these steps are in the pyramid. हे दाखवण्याकरिता की ह्या पायऱ्या पिरामिड्स मध्ये आहेत. Just exactly. The second Bible God wrote. Enoch wrote them and put them in the pyramid. अगदी तंतोतंतपणे जे दुसरे बायबल परमेश्वराने लिहिले, अनोखने लिहिले आणि त्याने पिरामिडमध्ये घातले. And the third, God always is perfected in the third. Then He made Himself His Word. आणि तिसरे आणि परमेश्वर नेहमीच तिनामध्ये सिद्ध होतो. नंतर त्याने त्याच्या स्वतःला त्याचा शब्द बनवला. Now remember, in the pyramid, I guess many soldiers and things is in Egypt. येथे आता लक्षात घ्या, पिरामिडमध्ये मला वाटते तुमच्यापैकी पुष्कळसे सैनिक आणि गोष्टी ज्या मिस्रामध्ये होते. The pyramid hasn't got a cap on it. Never been. त्या पिरामिडवर शिखर ठेवलेला नाही, कधीच नाही. The stone is grown and everything else they got, but still. तो स्कोनचा दगड आणि इतर सर्व गोष्टी त्यांना मिळाल्या, परंतु अद्याप If you have a dollar bill in your pocket, you look on the dollar bill. जर तुमच्याकडे तुमच्या खिशात $1 नोट असेल, तुम्ही त्या डॉलरच्या नोटवर पहा. And you'll find out that over in the right-hand side, it's got an eagle with the American flag. आणि तुम्हाला हे सापडेल की उजव्या हाताच्या बाजूला तेथे एक गरुड अमेरिकन झेंड्यासहित आहे. And it said the seal of the United States. आणि तेथे म्हटले आहे संयुक्त राज्याची मोहर. On the other side, it's got the pyramid with a great big tapping stone and a magi. It says on this side, the Great Seal. दुसऱ्या बाजूस तेथे पिरॅमिड आहे, एका भल्या मोठ्या शिखराच्या दगडासहित आणि त्यावर एका मनुष्याचा डोळा. या बाजूला ते म्हणते ती महान मोहर. Well, if this is the great nation, why wouldn't this great seal be its own seal of the nation? छान. जर हे महान राष्ट्र आहे तर मग ही महान मोहर त्याच्या स्वतःच्या राष्ट्राची मोहर का ठरत नाही? God makes them testify no matter where they go. परमेश्वराला त्यांना साक्ष देण्यास भाग पाडले. ते कोठे जातात हे महत्वाचे नाही.